सकाळी सकाळी 2 कप चाय मागा लागता. 2 कप चाय मी पितोय. 2 कप? अरे वा, तुमचा म्हणजे आमच्या मंडळींसारखी असा. धनंजय माने विचारत का? अरे परशुराम, माझा मित्र परशुराम. ये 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 अगदी ये रे कसा मेल्या. जो माझा मित्र परशुराम, आता मी मागे म्हटलेलं इस्रायलला असता. इस्रायल. अरे त्या डायबिटीसचं औषध आणूचा होता तेव्हा तू मग काय म्हटलेलं, ते का 50 रुपये नाही 70 रुपये लागतले म्हणा. तेच निरोगीलं औषध भया ना. होय तर पैसे द्यावा मग. हे घ्या, 20 रुपये घेवा. औषध